डन डन तीन बेला का सब्सक्राइब करा लाइक करा दुपारपासून स्वयंपाक करत असताना तुरीची डाळ शिजवली असेल तरी हो म्हणतो मला बिस्किट घेऊन आले आणि और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए। नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या न्यू ब्लॉग मध्ये। मुलांवरून तुम्हाला समजलंच असेल ब्लॉग मध्ये काय आहे। तर आज आहे आपल्या गावामध्ये सप्तनारायणाची पूजा आणि सगळा सप्त्याचा तिसरा दिवस आहे हा। आणि चला जाव आपण मंदिरावर, टाईम झाला 8 बोलवलेला मला, आम्ही चालले 11 कारण की ब्लॉक पडला लेट, रोजचे 4 ब्लॉक पडला, वायफायची रेंज जाम स्लो होती त्याच्यामुळं, तर झोपलो पण लेट तर उठलो पण लेट। मग चला जाऊ डायरेक्ट मंदिरावर। मंदिरामध्ये पोचल्या, चालू तयारी, अजून काम चालूच, भरजी पण आले सत्यनारायणाची पूजा त्याच्यामुळं काम चालू आहे त्यांचं, आणा बसले आपला इथे चालू आहे सत्यनारायणाची पूजा आहे त्याच्यामुळं, फुलं पण आणले आहेत, डेकोरेशनचं काम चालू झालं नाही अजून, होईलच, बरं झालो जरा लवकरच आलो, किती भारी सजवले मस्त, या साईडला पण लुटत व्हायचं, तर मागं नेहमीप्रमाणे कामं चालू आहे, वाटण तालाला घेतल्यान नाही का, बटाटी सोलाला घेतल्यान अजून काय, आता नाना काय मेनू काय, आज बटाट्याची उसळ ना, दुसरा काय आज मटण, टाईम का दुसरा, भात उतरला, वरण उतरला, तीन आयटम समजा, अजून उसळ आणि वाटण्याचं काय, पापड चालते, पापड बिपर तलाचं बाकी आहे, नानेचा कोबरा कापायला घेतले ना, इकडं पोरावा का बारकाली कांदा कापायला आल्या, सगळा आपला ब्लॉगर बटाटी चलतोय, मी मंदिरात आलेलो आहे गाईज, मंदिरात पूजा चालू आहे आता सध्या, पोली मस्त केले फुलांची, हे बघा यांचे जास्त वजन टोपाला असेल कसं पलाला, बघा टोप टाकून दादा आला, दादा हे साई सामान, दादा कुठे गेलता, आम्ही बाजारात गेलेलो, बाजारातून आता उद्यासाठी दहीहंडी बनवायची आपल्याला, काल्याची दहीहंडी फोडता देतात ती, मला तिला उद्या फोडतील, आणि आपल्यासाठी आपण एक दुसरी एक दहीहंडी बनवायची लहान मुलांसाठी, त्यासाठी आपण सर्व साहित्य आणलेले आहे, त्याच्यामध्ये दही आणि लायांचंच हे राईस, आणि त्याच्यामध्ये काय आणल्यात, संध्याकाळी दीपोत्सव पण आहे ना, त्याच्यासाठी दीपोत्सव लागणारे मेनमध्ये आणलेले आम्ही रेडीमेड घेतले, आणि दुसरी दही आणि पूर्ण चॉकलेटामध्ये भरण्यात येईल, पूर्ण चॉकलेट राहते, पूर्ण बाजूला आजबाजून दिवे पण आणले, दिवे बी लावायचे दीपोत्सव करायचे त्याच्यामुळं, इथे पण आहेत हे कॅन्डल छोटेवाले आहेत गोल, सातशे मेणबत्त्या आणल्या, 250 दिवे, हा म्हणजे प्रत्येकाला वाटण्यात येतील, दीपोत्सव साजरा करायचा आपल्याला, हा बघू शकता इथे डेकोरेशनचं सामान पण आणले, आणि रात्री कृष्णा पण बनवायचे या काल्याच्या कीर्तनाला, एक नंबर साहित्य पण घेऊन आलेलो आहे ना, पूर्ण कपडे आणले, कोण बनणार, कोण माझ्या ताईचा मुलगा आहे पवार, तो पूर्ण बनवायचा त्यासाठी पूर्ण आहे, दुसरे सामग्री आहेत ते पण बनवणार आहे, काजू करायला घेतले प्रसादासाठी, आंब्याचा पाला आणला, लक्ष भेटला का, किती आणला, 3-4 पाले आणले, टाले आणले, कुठे कुठे ठेवला, सजावट बी करायचे, येईल तर सजावट करायचे, टाईम लागेल थोडा, जसं होईल तसं दाखवलं तुम्हाला, बघा ब्लॉगिंग चालू, इंटरव्ह्यू घेते पवन शेटचा, एक कलाकारात घरी, आयुष भोईर ब्लॉग सबस्क्राईब करा आयुषला, वाला का शिंगा बी लाया इधर, फुलं आणले त्यांचं डेकोरेशन, तर होईलच तुम्ही बघाच, बाबू चाय घेऊन आले, बिस्कुट खाऊ, चाय पिऊ, चाय पिऊ।
बिस्किट खाओ, चाय पियो, बिस्किट खाओ। सोई करते पूजेला बसणारा शैले दादा ने आपली येणे आले। दादा पूजेला बसणारा सत्यनारायणचा चालूच डेकोरेशनचं चा काम आता हे लावले तोरडा आहे मन चालू सोडून डेकोरेशनचं चा काम शकता तुम्ही। डेकोरेशनचं चा काम चालू आहे, आपली माणसं बसले सर्व इथं डेकोरेशनचं चा काम चालू आहे। हे दादा डेकोरेटर आहे। पूजा झालेली आहे चालू, बघू शकता तुम्ही। सकाळपासून इथं पोती वाजायला बसले आहे, पोती वाजताना इथं उसळ झाले रेडी। ती उसळ झालेली आहे, भात रेडी आहे, वरण बिरण सगळं रेडी झालेला। किरणदा जेवायला आले बघा, किरणदा नाही देवाला पाहिजे, देवाला नाहीच किरणदा झाला नाही। आईचा आल्या कोथमीरचं काम चालू, मम्मी आली बघा मोठी मम्मी बळले, आई आल्या आणि बघू शकता आत्या बिन आले, ताई आले, कांदे कापायला घेतल्या, पोराही सोलून ठेवलेला आता कांदे कपतान। बाबू बघा पोरा मेहनत करतात, बारकाली बारकाली नाही बोलू शकत, जो काम करायला घेतले तो मोठे माणसांचं काम करायला घेतले म्हणजे बारकाली तरी बोलू नाही शकत आहे ना। मिरच्यांची पेस्ट करायला घेतल्या नाही सगळ्याही, बाता चालू ताईंच्या, कोथमीर बारीक करायला घेतले चालू काम। आई साल्या मम्मी आले कॅमेरा सगळी येतात देवाच्या नावान। किती किलो आज पनीर? पनीर किती किलो? पन्नास किलो जास्तच वाटत नाही पनीर, जाम पनीर दोन लोक अजून इतकं माहित नाही नाना एकदा 50 किलो नाना आपला जवान बनवतो त्याला जास्त माहित असेल। आणि आता नाना आले, नाना सांगते का 70 किलो पनीर अजून हणला नानानी, दोन टोप भरल्या पनीरचं। कामाचा पोऱ्या यदा पुढच्या वर्षी लगीन करायचे जायचा, तर तुमच्या गावान असेल तर पोर सांगा कुठल्या पण क्षेत्रातली पोर चालेल आपल्याला। कोणला तुला घे मला वाटलं तुला जेवला बसल्या वाजले एक वाजले लॉगर जेवायला बसले बसते ना किती जेवायचा आता पहिल्यांदा पण नाही एकच एकच पापर पब्लिकला पापर दिसत आम्हाला बी ठेव पापर तू पहिल्या पापर खात तू असं करतं पहिलेच पंक्तीला बसते ना 3 दिवस पापर नाही खाल्ला 3 दिवसाचा एकदा पापर खाऊन देता रच्चे पण भेटणार नाही आज काल की आपण एकदम लास्टला बसतो तोपर्यंत बुक्का पण रत नाही बुक्का चुरा तरी आम्हाला तर चुरा तर ठेव कमसे कम बुक्का तर आम जाऊ दे आता जेवता नंतर बोलता तू पहिल्या पंक्तीला बसते ना असं आवर आवरच येते आचारी आहेत आमचं हे आचारी यांनी यांनी जेवलं हे आचारी आपले यांनीच बनवलं जेवण पूर्ण डेकोरेशन चालूच अजून झालं नाही करतीलच आणि इथं पूजा पण चालू आपले क बनवायला घेतले रवा रवा बनवीत घेतले आता आता अजून काही काम आहे का बाबा केली कापायला घेता आता रवा बनवीत घेतले आपला धडली पोरा लागायची काही चोरीत नाही ब्लॉगर आताच जेवले नाही पोरा बिरा सगळे आताच जेवले लगेच केल्यानं जोर घेतले खायची नुसती काही सोडत नाही आता बघू शकता ब्लॉगर ब्लॉगर आता सगळे जेवले आताच जेवले ना केल्यानं धजले की सालपाडा बी नाही सोडत ते थैली मर्दांना नेता सालपाडा बी घरा चालवले तेव्हा ब्लॉगर इथे केली खायला धजले दिसता पहिले कपतो वाटत मी साला बी नाही सोडत पोरा घरा बी साल अरे काहीच सोडत नाही पोरा इज्जत करतात आपल्या ब्लॉगरची असं सपोर्ट नाही देत आपलीच पोरा बोलतो 4 दिवस सुट्टी आहेतल्या बोलतो का 4 दिवस सुट्टी आहेतल्या बोलतो सप्ताह म्हणून कामाला बोलतं जावासाठी बोलतं बोलतो निकाल टोपा वाजवतो बोलतो गजब बेइज्जती आहे गावचे टोपा खावत नाही अन्न आम्ही जाम बनवता एक्स्ट्रा बनवता लास्ट रडलं तरी चालेल पण आम्ही पब्लिकला एक पण भावी भक्त आमच्या गावात आलेला सत्यनारायणाच्या पूजेला नाही तर असा सप्त्याला कावत उपाशी जाणार नाही लग्नाला पण नाही जायचं काय आलं सप्त्या काव जायचा केली का आपल्याला आता नाणक करायला घेतलंय
प्रसाद बनवला घेतले इथं वाटी सत्यनारायणाच्या पूजेसाठी प्रसाद बनवला घेतले टाकले ते आणि आता एक काजू बदाम वास एक नंबर सुटले घीचा ना आता येणार रवा याच्या मधी रवा प्रसाद मध्ये दूध टाकायला घेतलंय केसर यात आता तुम्ही लावू शकता ब्लॉगर ते घाटा मारत प्रसाद आला प्रसाद तर रेडी झाला आता बघा आमच्या गावातल्या लहान मुली ब्लॉग मध्ये याचे इथं बघा आता झाडू मतन काम करतात सगळ्या पोरी मटर सोलाचे आवरा अख्खी गोण नको माहिती आता अख्खी गोण सोलाचे की हा आवरी गोण ना दहा किलो बरतन गरम पाणी जेवण जेवण बनवण्यासाठी लागतं त्याच्या मुलं लाडका कुलदीप भैर उर्फ ब्लॉगर भांडी कसं आहे पनीर कापायला घेतले आता जाम पनीर यांना कापता कापता अर्धा घंटेचे जास्तच जल तर काय संध्याकाळची जेवायला काय पनीर टिका हा चवली बटाटा चवली बटाटा अजून वरण भात पापड ना नाना पण आपला जेवायला रंत नाना काय काय रंत तू सगळ्याच रंत मटन मच्छी सगळा ना सगळा आणि किती माणसांचा बनतो किती हा ऑलराऊंडर आहे नाना मग नानाला जर तुम्हाला ऑर्डर द्यायचे असेल तर मी नंबर दिला स्क्रीनवर पनीर रेडी होत तलाल घेतले पनीर छोटे छोटे पीस नको करू रे ना लय पनीर खात जास्त काव नको करू पनीर का जुलाब लागतील जाम ये बड़ी अच्छी बात कही आप टोक जितले आई नारला आपटा जी भावे कलाकार रे पका नुसती आई जेतन नुसती टोक जितले लोणल्यान मंदिरावर इथं लावायचं वाटतं एक नंबर पण बारीक पोरांच्या हाताला लागल्या बारीक पोरं फोरतील एक नंबर सजवले काम चालू अजून आणि बघा डेकोरेशन जाम बारीक बनव केला पूजा पण झाली आपली सत्यनारायणची ना काम चालूच अजून होईल थोडा थोडा बाकी आहे आता इथं या साईडचं काम चालू आहे ती सुंदर बघा हार पण एक नंबर तुमचीचा हार आहे दुसरा भोईरचा टोप छोटे सबस्क्राइबर आणि आपल्याला बिस्किटा घेऊन आल्यान बघू शकता आयली कविता बाई आपली मला बिस्किटा घेऊन आल्यान क्यूटच बघा सबस्क्राइबर आपला वरण झाला रेडी आता इकडं पनीर अजून बरंच बाकी तिकडे तवरा पनीर केलं अजून इथं बाकी टोपन ना पताका चालली चांगली मोठी पुगलवल्यान रेडी झाला डेकोरेशन केले या साईडला पण बघा मस्त डेकोरेशन इतकं भारी केलं ना एकच नंबर डेकोरेशन केलं हे रेलिंग पण इथे समोरची बाजू इकडं पण हा दादानी केले ना यो एक दादा अजून होतं खूप टाईम झाला इथं रील्स बनित होतं तुम्हाला दाखविलंच व्हिडिओमध्ये बघा कशी रील्स बनवले पुढं
रील्स आवडले असेल तर मी टाकले युट्यूबला पण ना इंस्टाला पण टाकणार आहे. तिथे जाऊन लाईक करा मला आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा लाईव्ह चॅनल आपल्याला बालोदांचं पप्पा आले इकडे बनवलं घेतलंय बाबा कशासाठी कांदा चवला चवली बटाटा चवली बटाटा बनवायचे इकडे पनीर अजून झालं नाही बघा रास पनीर चवली बटाटा आता होल रवीनना बाबा करले बाबा करली व्हिडिओ बाबाची दाखवल आता 2 मिनिटांकरता आणि निघून जाईल फक्त शायनिंग मारायला आलेला इथे बाबा नक्क करायला घेतले पनीरचा भुक्का पनीरचा भुक्का चवली आता रेडी थोडा बाकी काम पनीर टिक्का करायची त्याच्यामुळे बारीक करायला घेतली ही मशीन आवरा टोप भरले अजून तवरा बाकी आहे तेजेस बाय बघतच आहे इकडे पनीर टिक्का बनवायचे म्हणून टोमॅटोची ग्रेव्ही झाली रेडी ना मी चाललो घरा येतात डायमंड घरच्या झाली तयारी ना टी शर्ट घालणार होतो आणि जाणार होतो तर मम्मी बोलतो कुर्ता व्हाईट कलरचा तर घाल बरेच जणांनी कुर्ता घातला त्याच्यामुळे मी पण कुर्ता घातला आता जयशैले फोटो काढायसाठी मी त्याला बोलवले फोटो काढू ना त्याच्यानंतर जाऊ मम्मीच्या वरून फोटो काढायचं जाऊ लागलो आता जस्ट पोहोचल्या आल्यान सगळी भारताच्या गावी भीष्मराम प्रसिद्ध पूर्वी श्री कृष्णार्जुनी बरवी गोठे केली पूर्ण होई जे शकी बाराशे बारुत्तरे ते टीका केली ज्ञानेश्वरे श्री ज्ञानदेव रचितायां भावार्थ दीपिकायां मोक्ष संन्यास योगनाम अष्टोदश अध्याय पुंडरीक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव भगवान की जय. No!
कोमलनाने शॉर्टकट पद्धतीत पाय पडल्याला चालली करा शॉर्टकट पद्धतीत पाय पडल्याला चालल्या कोण किती वेळा परसाद घेत सगळ्यांच्या व्हिडिओ करता संतू ए प्रसाद काउन झाला का रे डन डन दुपारपासून स्वयंपाक करत असताना तुरीची डाळ शिजवली असेल तरी हो म्हणतो घरच्या पुरणपोळीमध्ये पुरण जास्त असत आणि ऑर्डरच्या पुरणपोळीत पुरण शोधावं लागत आता जारिशा कुठं पण धावतात जारिशा म्हणतो मी पूर्वीच्या गाई बाहेर जायच्या ना नियमाचे संध्याकाळ झाली की ऑटोमॅटिक गोठ्यात यायचे आताच्या गाई मी गाणी म्हणतोय समजलं मला कोण इशारा काय नियम आहे आवडीतून मागणीची उत्पत्ती तुम्हाला जे आवडतं तेच मागता जे आवडत नाही ते मागता सबस्क्राईब करा लाईक करा तर गोड बोलायचं आहे वेळ अगदी कमी आहे आज दीपोत्सव आहे पाट उरकता उरकता त्यामुळे आज काही जास्त वेळ चिंतन करायचं नाही 11-11 पर्यंत कीर्तन करू आपण जास्त वेळ चालेल ओव्हर टाइम परवडत नाही म्हणतो लग्न कार्याला गेलो हळदीच्या कार्यक्रमाला गेलो त्या मंडपात कुठं बसावं हा पण विचार कर बघा ना परमार्थ किती व्यापक आहे आणि परमार्थ किती पवित्र आहे आणि परमार्थ किती श्रेष्ठ आहे आम्ही रस्त्यावर बसलोय तरी विचार केला नाही हा रस्ता आहे ही परमार्थाची भावना आहे आम्ही रस्त्यावर जरी बसलो तरी मला या स्पेशल यांच्यासाठी आले मी ब्लॉग बनवायला याही दोघी मला बोलवलेला ब्लॉग बनवण्यासाठी संध्याकाळी आम्हाला ब्लॉगमध्ये घे बोलतं त्याच्यामुळे यांना दोघींचा बघा आल्या त्या भेटायला स्वतःहून आल्या त्यांना दिसलो असेल मी त्याच्यामुळे त्या दोघी जणी आल्या हिला पका हसवले श्रीराम नको बोलू श्रीराम बोल माझ्या ब्लॉग मध्ये यायचा बोल जय श्रीराम पुत्र हनुमान की जय बागेश्वर धाम की जय बाळा बाळावर चांगली बायको भेटत सदा सुखी राम चांगली बायको भेटून द्यायला जेवायला बसले लवकरच किती वाजल्या नाही 11:15 झाले ना मी जेवायला बसले म्हणजे अजून बराच बाकी आहे गुलाबजामुन पण ना इकडे मी बघा अजून पब्लिक गेली आम्ही प्रसाद वाटत होतो त्याच्यामुळे जास्त टाइम झाला आम्हाला बोलून चालल्या ना केशवस आपण बसल्या इथं बघा सगळी जेवायला बसल्या इथं ना वाढणार पण जाम अजून गेली नाही कोण घरा
आता जेवला डेली गॅस दे जेव तर आका डेली गॅस करू ना आता आता जज जेवला बसला तीन वेळा भात घेतला ना आज होय पनीर टिका एक ग्लास घेऊन आले हो पेनच बघा सगळी बारीक पोरं आवडतात नाही सगळी मोठी पोरं या करतात जेवायला बसल्या 11:30 वाजल्या ना कीर्तन चालू वाटाणा सोलाला घेतल्या सगळे वाटाणा बघा अख्खा गाव आले आमचा गावची पोरा 11:30 वाजल्या तरी थांबले ना अजून फ्लावर फ्लावर हे करायला घेतले कापायला घेतले तिकडे वॉटर सोलवायला घेतल्या त्या साईडला मिरच्या पण बरंच काही हा अजून पोल्या बघा काल सांगितल्या ब्लॉग मध्ये बघला असेल तर सेकंड ब्लॉग मध्ये सांगलेलं पोले घेऊन या कवऱ्या पोल्या राहिले बघा जाम आमच्या गावातल्या लोकांनी पोल्या आणलेल्या ना भाजी भाजी पण राहिले सगळा भात बीत राहिले एक्स्ट्रा तर तुम्हाला बोललेलो रांधता आम्ही एक्स्ट्राच घेतलेला बघा वालाचे शिंगा आता जी थांबल्यान त्यांच्यासाठी ज्यांना माहीत नसेल ते गेले घरी ती पण आता जी भाजी कुरवायला थांबल्यान आणि बरीच कामं करतान गा मंदिराची त्यांच्यासाठी वालाचे शिंगा स्पेशल वालाचे शिंगा पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पुंडलिक भगवान की जय हे बघा दादा कोण काय ना वालाच्या शिंगा सगळी पोरं थांबले भजन कर अर्धा किलो शिंगा खाल्लेले ते आताशी बघा आवरच खाल्ले व कार्यक्रम झाला आता इथं बरंच आता सगळं म्हणजे होईत आले आणि इकडं आता आमची अशी मंडळी म्हणजे गावातली बसतात नंतर सगळा हे करतात म्हणजे काय उद्या आणायची सामग्री ना तिथं पण बसले पोरं अजून जेली नाही सगळी बरीच पोरं बघा बरीच पोरं भजन चालू होतं त्याच्यामुळे गेली नव्हती ना मी पण ही खाणारी पोरं बघा चला ब्लॉग करता इथे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा भेटतो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बाय बाय जय श्रीराम बोल जय श्रीराम जय भगवान जय हनुमान और वो जो लाल वाला बटन है उस पे भूकंप लेके आओ या फिर भूचाल मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए नचने तो मेरा दीदी करदा नहा जलसे नचने तो मेरा दीदी करदा नहा जलसे नचने तो मेरा